नमस्कार, मी मधुरिया फूड चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदी राहा. चला तर आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली. कोणती ते बघूया. आज मी तुम्हाला या नायलॉनच्या साबुदाण्याचा चिवडा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हा अर्धा किलो नायलॉनचा साबुदाणा घेतलेला आहे. हे फराळी चिवडा 200 ग्रॅम, हे बटाट्याचे चिप्स आहेत हे 200 ग्रॅम, शेंगदाणे 200 ग्रॅम, थोडेसे हिरवी मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, पिठी साखर, मीठ. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण हे साबुदाणे तळायला सुरुवात करूया. याच्यात घेऊन हे आरामात तापलेल्या तेलात टाकायचं आणि चांगले कडकडीत तेल पाहिजे. तेल एकदम हे नाही, कमी गरम तेल असेल ना ते व्यवस्थित होणार नाही. आणि एकदम लाल रंगावर भाजून घ्यायचे. याचे मस्तपैकी त्याचे लाह्या तयार झाल्या पाहिजेत. तेल उडतं थोडंसं, आपण लांब उभं राहायचं. ते करत असताना अंगावर खूप तेल उडतं. अशा प्रकारे सगळे साबुदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले फुललेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. आता आपण कढीपत्ता भाजून घेऊया. तो पण चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा. कढीपत्ता तळून झाला की मग आपण मिरच्या. मिरच्या पण तळून झालेल्या आहेत आपल्या. आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपलं सगळं आता तळून झालेलं आहे. कढीपत्ता थोडासा चुरून टाकायचा. नंतर हे फराळी चिवडा, नंतर हे साबुदाण्याचे, बटाट्याचे चिप्स, मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि थोडीशी पिठी साखर आपल्या आवडीप्रमाणे, कमी जास्त कितीही टाकू शकतो. आणि गरम असताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे आपला हा फराळी चिवडा तयार झालेला आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण याला हवाबंद डब्यामध्ये भरणार आहोत. हा पूर्ण 1 महिना त्याला अजिबात काही होत नाही. आपण डब्यामध्ये भरून कधीही खाऊ शकतो. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा. चला तर मैत्रिणींनो, खाण्यासाठी तयार आपला हा फराळी चिवडा. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ही तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.